जगातलं सगळ्यात मोठं जागतिक शहर असल्याची किंमत आता अमेरिकेच्या न्यूयॉर्क शहराला भोगावी लागतीये. ज्या गोष्टींमुळे हे शहर महान ठरलं, आता त्याच गोष्टींमुळे जागतिक आरोग्य संकटाचे परिणाम हे शहर भोगतंय. न्यूयॉर्कमधल्या टाइम्स स्क्वेअर सारख्या ठिकाणी अनेक पर्यटक भेट देतात आणि त्यामुळेच हे शहर कोरोना उद्रेकाचं केंद्रस्थान बनलंय. पण सोशल डिस्टन्सिंगमुळे रुग्णांच्या वाढत्या वेगावर काहीसा परिणाम झालाय. दिस इज एव्हरीथिंग. Slowing the hospitalization rates coming into the hospitals are everything so the hospitals can deal with the rate of people coming in. ते फक्त इथे तात्पुरती हॉस्पिटल्सच उभारत नाहीयेत, तर तात्पुरत्या स्वरूपाची शवागारही उभारतायत. न्यूयॉर्कमध्ये कोरोना व्हायरसचा उद्रेक होऊन फार तर 3 आठवडे झाले असतील, पण आत्ताच इथे वैद्यकीय साहित्याची चणचण भासू लागली आहे. इथे 3000 व्हेंटिलेटर्स लागण्याची शक्यता व्यक्त केली जाते, मात्र आता याच्या अर्धी व्हेंटिलेटर्सही इथे उपलब्ध नाही आहेत. राजधानी वॉशिंग्टनवर या सगळ्याचा ताण पडला आहे, पण इथल्या सिनेट सदस्यांनी 2 लाख कोटी अमेरिकन डॉलरचं पॅकेज अमेरिकेतल्या उद्योगांसाठी मंजूर करून घेतलं. त्यामुळे अर्थव्यवस्थेशी कसं लढायचं आणि सार्वजनिक आरोग्याशी कसं झगडायचं, या दोन्ही गोष्टींमुळे अमेरिकेत राजकीय तणाव वाढीस लागलाय. डोनाल्ड ट्रम्प डाउनप्लेड द सीरियसनेस ऑफ दिस क्राइसिस फॉर वीक्स and he continues to delay the mobilization of the national resources to deliver life-saving equipment for our doctors, our nurses, our frontline workers. मात्र या आरोग्य युद्धाचा शेवट डोनाल्ड ट्रम्प यांना लवकरच घडवून आणायचा आहे. I don't think it's going to end up being such a rough patch. I think it's going to, when we open, especially if we can open it, the sooner the better, it's going to open up like a rocket ship. कॅलिफोर्नियात हॉलिवूड मध्ये कोरोना व्हायरसची चाचणी होतीये. हा सिनेमातला क्षण नसून एक वास्तवात घडणारी घटनाच आहे. सध्या सुरू असलेला हा उद्रेक पुढच्या हिवाळ्यापर्यंत असाच सुरू राहील का, या प्रश्नाचं उत्तर सध्या तरी कोणाकडेच नाही आहे.